नमस्कार जनता, वेलकम बॅक टू मराठी लाईफस्टाईल ब्लॉग. आपला अजून विकेंड संपलेला नाहीये. नुसताच विकेंड नाही, आज तर गटारी सुद्धा आहे. सो गटारीचा प्लॅन आमचा जोरदार आहे. आम्ही आता सकाळी उठलेलो आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे मस्तपैकी. आमची चहा नाश्ता चांगला झालेला आहे आणि आता आपला गटारीचा प्लॅन. त्यासाठी चाललेलो इंदोर बायको केली आहे. आपली बाईक इंदोरी आहे, तर इंदोरी मध्ये काहीतरी स्पेशल असतं. तुम्ही ऐकलं का? तर इंदोरी बायको आहे आणि ना काहीतरी वेगळं असणार आहे. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत मी तुम्हाला थोड्या वेळ दाखवेलच, पण तुम्ही पण गेस करून घ्या की काय असणार आहे, काय नाही असणार आहे. आणि तुमच्याकडे काय प्लॅन आहे तो सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता पटकन आम्ही निघतो, सासरुडेला जायचंय. बाहेर पाऊस चालू आहे तर पटकन पटकन आपण कार काढा लागणार आहे आणि मग जाणार आहे. चले घ्या. तुम्हाला दाखवते मी कसं बनवतात. दाल बापले. येस, दाल बापले आहे. अरे लाईट चालू करा. येस, अभी दिख रहा है ये है दाल. ये खोलिए, दिखाती हूँ बापले. पहले ये ओवन देखो. पहले ये ओवन है. मस्त हो गई एकदम खस्ता बाटी. यस, ओव्हन मध्ये तू केक बनवतो ना? यस, ओव्हन मध्ये केक बनवतो ना? यस यस, ओव्हन. जास्त वेळ उघड नका ठेवू त्याला, बंद हो जा. यस चलो. और बहुत सारे की डाल के हम खाने वाले और सोने वाले फिर संडे का. चलो खाते हैं. पापा को भूख लग चुकी है. पापा को तो 2 बजे तक रुका है. आप ही के कारण. आपला नॉर्मल टाइम झालेला आहे. आप ही के कारण आप बहुत टाइम लगा रहे थे. वेलकम टू आवर वर्ल्ड. आमचा असा टाइमिंग आहे बाबा. तो ये बाटी बन चुकी है हमारी मस्त गर्मा गर्म विद बहुत सारा घी. ले लीजिए पापा. पापा को गुड़ चाहिए क्या? गुड़ भी दे दो. इसके बाद गुड़ भी अच्छा लगता है. क्योंकि दाल बाटी चूरमा नहीं खा रहे ना हम, तो दाल बाटी गुड़ खाएंगे. मेरे को तो लग ही रहा है कि अभी जब जाएगा पुटत. ये देखिए, ये है क्यूब. ये लीजिए. 1 hour later. लवकर घरी यावं लागलं कारण की ना आमच्या सोसायटीची मीटिंग आहे. आज संडे असल्यावर तेवढाच एक टाइम मिळतो की सगळ्यांना मिळायला भेटतं, काही चर्चा करायला मिळतात. मीटिंग आहे, पटापट आलो आहे मी. पटकन ती संपून घेतो मग आपला दिवस पुढचा पुढे. संध्याकाळी आलेलो आहे आम्ही मार्केटमध्ये. फुल डायट बिएट सगळी आमची तयारी चालू झालेली आहे कारण की आपल्याला एकदम पावसात स्ट्रॉंग व्हायचं आहे. बॉडी बिडी थोडी उतरली माझी, ती वाढवायची एक नंबर. अजून काय आता काही करण्याचं काही प्लॅनिंग चालू आहे. फुल डायट आपल्या टर्टलसाठी पण फूड घेऊन झालेलं आहे. त्यांचा संडे पण एकदम मस्त गेला पाहिजे. एक नंबर. द नेक्स्ट डे झालेली आहे सकाळ आणि आमचे कासव माझ्यात मस्त ऊन घेत आहेत. आज ऊन पडलंय छान. भरपूर काही कामं काढलेले आहेत, त्यातले गाद्या वगैरे असं. आजचा दिवस आहे ना, तुम्ही तर बघताय आपले कंटिन्युअस ब्लॉग पण चालू आहे. तुम्हाला दररोज काय ना काय चेंजेस चालू आहेत ते सगळं बघायला मिळत आहे. आज घरी बायको आहे. आज तिला बरं नाही वाटत, त्यामुळे तिने ना सिक लीव घेतलेली म्हणजे वर्क फ्रॉम होम करणार आहे. पण त्यामध्ये बघा ना, बायको घरी असली ना तर पसारा पसारा. हे बघा, आम्ही काढलेला आहे बेड आवरायला. तर ॲक्च्युली ना ह्या बेडला आम्ही पहिले असं ठेवलेलं, नंतर असं करून गेलेलं. पण आता असा विचार केला की सगळं खाली करू, याला गायब करू, याला गिव्ह अवे करून टाकणार आहे आम्ही. आणि काहीतरी वेगळी आयडिया आपल्याला प्लॅन करायची आहे. मेन तर आहे ना, मी तरी विचार केलेला की ना ह्या रूमला आपण आहे ना असं थिएटर रूम बनवायचं आहे.
आणि त्यासाठी तर सिटिंग अरेंजमेंट अशी छान झाली पाहिजे. आता बेडमुळे एवढी काही खास अरेंजमेंट होत नाही. तो विचार करतोय काहीतरी मस्त करू. तुमच्याकडे काय असे प्लॅन असेल, काय आयडिया असेल तर नक्कीच मला सांगा की ना आपण असं करू, किंवा असे असे आयडिया आहेत की हे इम्प्लिमेंट करता येईल, की आपल्याला या साईडला थिएटर बघता येईल आणि या साईडला मस्त चिल मारता येईल, रिक्लायनर सारखं मस्तपैकी. पण लेट सी काय काय करताय तुम्ही, नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये आयडिया सांगा सांगा या व्ह्यूसाठी. ओ पहलवान, बहुत ज्यादा जोर के पहलवान गिरी थी गाड़ी. यस, नाउ शिफ्ट. उभं नाही बसत का? उभं बसले असतं तर अजून गोष्टी आल्या असत्या. हा उलट करा फक्त. अच्छा उभं म्हणजे असं असं नाही होत, असंही बसेल बसेल ना बसेल. ट्राय तर करून बघा म्हणजे सामान कसं ना व्यवस्थित राहील त्याच्यात. बघितलं किती पसार खाली आहे नाही इथं. वेट वेट वेट, त्याला बाजूला ठेवा सध्या, मी दुसरी बॅग देते तुम्हाला. चलो विल कंटिन्यू. कभी तो वापरा जाता ही नहीं मैं बाहर. नाइस जोक.